गाईज आमची तयारी झालेली आणि आता मी जातो बससाठी. आज पाऊस पण नाही आणि आज आमची लवकर तयारी झाली त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढू टाईम भेटलो. आता मला अजिबात व्हिडिओ काढू टाईम भेटणार नाही. तर आता मी बससाठी जातो. मी आणि तो बघा हिरो बनायला चाललो आहे कॉलेजात. चल नाही सगळीकडे चिखल झाला. चिखलातनं डान्सिंग करीत आमका जाऊचा असा. ते स्टॉपवर सगळीजण येईली आणि आम्ही आमच्या टायमार बरोबर येलो. तर बस कधी येतं ते बघूया. Few moments later. गाईज मी आता कॉलेजमध्ये पोचलो आहे. मग अशी खूप बाहेर जास्त पाऊस होतो त्याच्यामुळे मला व्हिडिओ करू भेटाक नाही, कारण माझा मोबाईल मी बॅगमध्ये लागते पाऊस येतो काय. आणि आता मी माझ्या क्लासमध्ये असं आहे आणि हे बघा माझ्या क्लासमधलं समोरचं व्ह्यू कॉलेजमधलं. आणि बघा बाहेर अजून पण पाऊस चालू असा. तर आता तरी सर तरी जाते लेक्चर. 3 hours later. आणि मी खूप जास्त भिजलेलं आहे म्हणून मी माझं अवतार बिवता म्हणजे कपडे बिपडे चेंज केला आणि व्हिडिओ करते, कारण मी खूप जास्त म्हणजे बॅग पण आहे बघा भिजली, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करूक भेटाक नाही. पण मी आता इलं आणि करते. मी तुमका दाखवते आज आमच्याकडं तरवो काढतात. तर दीदी गेला हा तरव्यात आणि दीदी गेला तरव्यात तुमका दाखवते. खूप पाऊस लागता आमच्याकडे. गो दीदी बघा ह्या पांढरू सफेद चला आता आम्ही पण जाऊया तरव्यात छत्री घेऊन फेरी मारून येऊ. काढू संध्याकाळी त्यामध्ये लिहूचा असा. खूप चिखल असा. पण चिखला नाही हा जास्त पण असा आहे. जादू हे आणि तू तण बघ. तू पेंडिये करतल ते तण बघ आरशेत हाडून देऊ. आरशी देऊ तण बघू. मी पण येतले पण संध्याकाळी आता नाही तर मला लिहूचा. चिखलात आजच पाऊस चालू झाला आणि मरणाचं पडता. काही पंपाचा पाणी घेतला आणि आता पाऊस येलो. सकाळपासून वाडीत खूप पाऊस हा. पेंडी हातीत घेऊन गेले ते छत्री पडतली. आणि तो पण काढूचो आम्हा. तो पण काढूचो असा. आणि आमची कॅमेरा त्यांच्या झाला. आता मी जातोय मला लाजरी लागली. कोणच हा थांब का काढून देत तरव. मी जातोय घरात. मी संध्याकाळी जातले तरव काढू तोपर्यंत. काय हा येतोय. जीनची पॅन्ट नो कट घालून येते लेंगो लग्नाचो. हा तो घालून येतोय. चला आता मी जाऊया. पाऊस पण आणि माझ्या पायात काठो टोपलो तो काढूचो असा. 3 hours later. तर माका ऐसे आता तरवो काढू यायचा होता, पण मी येऊच्या आधीच यांनी सगळ्यांनी आटपल्याने माका धोको दिलं. मी झोपलेलं आहे मग उठवक पण नाही. आणि आता ही बघा इथे बसून कामा करतात. 1 day later. इथे मी कॅमेऱ्यांका नाश्तो घेऊन इलं आणि सगळीजण बघा नाश्तो करतात. आम्ही यांच्यासाठी उसळ पाव केलेली असं नाश्त्यासाठी. सगळ्यांना जर नाश्तो बिष्टो करून आता सगळ्यांना परत कामाक लागलेली असं. आणि हयसर ही कुणगे लावचे असं. आणि हे कुणगो लावून झालं म्हणजे थोडंसं रवलो असा. आणि हय मम्मी आणि लायतत आणि दुसऱ्या कुणग्यात पण लावचा असा बाद तेच ते बघा थंय पण लावणं चालू असा.
तर हेंका लावून दे आणि जाऊया घरा, कारण म्हाका अभ्यास पण असा आणि आत्ता निघले कॉलेजमध्ये, म्हणून मी जाते घरात. धरू काय आता मी अगरबत्ती ह्या काय करतं आवलाव होया तुळशी. पूजा. अळूच्या पानात किती कुठलं आवळीच्या पानात दुधाचं शास्त्र असतं. किती ताजी विचारतं. ही काय का घ्या कपाळ पाळायला तिला इजी करा. माझ्या केला कपाळ आवळच्या पानात हळू चिकन घालणार बघ. म्हणजे पडायचो नाही म्हणा. लाव म्हणजे आपल्या शेतातली माती हो. ठीक माणसावर ही पडला पडलो तो हो चिकल. लाव भांडा घे. तुला आई मग ये. खेळत लावतो तू नाही. भरत पिया लागली पिंजर काली अजून बघ अक्कलकोटा गेलो नुसतं पिंजर हे माझे भाग चांगलं माहिती. काय जणू अशा प्रकारे आमची शेती लावून काढून लावून झालेली असा. तर चला बाय.